राहुरी नगर परिषदेमध्ये सत्ताधारी आणि विरोधक नगरसेवकांमध्ये सध्या नागरी सुविधा आणि पाणी प्रश्नावरून चांगलाच कलगीतुरा रंगलाय. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. विरोधी गटामध्ये मात्र फूट पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर आरोप करावे, मात्र तेच विरोधी नगरसेवकांवर आरोप करण्यात धन्यता मानतायत. त्यामुळं राहुरी शहरवासियांची चांगलीच करमणूक होतीय. राहुरी नगर परिषदेमध्ये जनसेवा मंडळाचे 15 नगरसेवक आणि विरोधी परिवर्तन आघाडीचे 6 नगरसेवक आहेत. विद्यमान लोकनियुक्त नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनविकास आघाडीची एक हाती सत्ता आहे, तर विरोधी परिवर्तन आघाडीमध्ये नामदार विखे आणि आमदार कर्डिले गटाचे 6 नगरसेवक आहेत. मात्र यामध्ये 6 पैकी 1 नगरसेवक शहाजी जाधव यांनी एकला चलोरीची भूमिका घेत आपल्याच गटाच्या नगरसेवकांना शह देत विरोधी पक्षनेते बदलण्यासाठी भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश पारख आणि इतर पराभूत उमेदवार यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वखर्चानं कस लावल्यामुळं विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे, नगरसेवक सोन्याबापू जगधने, नमिता शेटे, विक्रम भुजाडी, राखी तनपुरे हे चांगलेच संतापलेत. दादा पाटील सोनवणे हे ज्येष्ठ आहेत, त्यामुळे हे पद्यांना 5 वर्ष देण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. पण तुमच्यातलंच काही नगरसेवक असं म्हणतात की नाही ते पद बदला म्हणून. ते जरी काय म्हणत असले ना तरी पण त्यांनी सगळे पदाची शहा निशा करावा किंवा आमच्याशी चर्चा करावा बसून ठरवू. म्हणजे तुमचं असं काही ठरलं होतं का दरवर्षी हे पद बदलून बदलून द्यायचं? दादा पाटील सोनवणे यांनाच पद देणार आहे, कारण ते ज्येष्ठ आहेत आणि ते काम करण्याचे बरोबर पद्धत आहे त्यांची. ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्याला वेळ देतात म्हणून ते बरोबर आहे त्यांची. तुम्ही निवडून आलेले 6 आणि जे पराभूत झालेले 6 असे वेगळे 2 गट पडलेले दिसतात तुमच्यामध्ये. निवडून आलेले 6 आणि बिगर ते सगळे परिवर्तन आघाडीच्या नेतृत्वाखालीच बॅनर खाली होती. याबाबत तुमच्या वरिष्ठांची काही चर्चा झालेली का विरोधी पक्षनेत्याबाबत? तसं काही झालेली चर्चा वगैरे काही नाही आहे. म्हणजे बदलाच्या काही हालचाली आहेत का? बदलाच्या हालचाली पण नाही, बदलायचे पण. तुम्ही सर्व ठाम आहात? आम्ही सगळेजण ठाम. दिनांक 27 ऑक्टोबर 2016 रोजी राहुरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक झाली. त्यावेळेस सत्ताधारी गटाच्या 16 जागा निवडून आल्या, 15 जागा निवडून येऊन त्यांचा नगराध्यक्ष हा त्यांचा निवडून आला आणि आमच्या विरोधी गटाच्या 6 जागा निवडून आल्या. तर त्याचवेळेस 6 जागा निवडून आल्यानंतर आमची आमच्या संपर्क कार्यालयामध्ये ज्यावेळेस मीटिंग झाली त्यावेळेस आमचे लोकप्रिय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब तसे आमचे मार्गदर्शक रावसाहेब तळे तनपुरे यांनी त्याचवेळेस आम्ही विरोधी पक्षनेतेपदी पदाची म्हणजे निवड करण्यासंदर्भात मीटिंग झाली. तर त्या मीटिंग झाली त्यावेळेस एक एक वर्ष प्रत्येक नगरसेवकाला विरोधी पक्षनेतेपद दिलं जाईल असं त्यांनी सांगण्यात आलं आणि त्यावेळेसच आम्ही शहाजी जाधव यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यात यावी अशी मागणी केली होती. पण वरिष्ठांच्या आदेशानुसार विरोधी पक्षनेतेपदी दादा पाटील सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आली. आज 20 महिन्यापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला असतानासुद्धा विरोधी पक्षनेतेपदाच्या कुठल्याही प्रकारच्या बदलाच्या हालचाली दिसून येत नाही आहेत. दादा पाटील सोनवणे यांचा कारभार चांगला आहे, आम्हाला काही त्यांच्या बाबतीत काही बोलायचं नाही. त्यांचा कारभार एकदम चांगला आहे, ते एकदम चांगल्या प्रकारे काम करत आहेत. पण आज विरोधी पक्षनेतेपदाचा कालावधी संपुष्टात आलेला असताना वरिष्ठांनी त्या संदर्भात योग्य ती दखल घेऊन विरोधी पक्षनेतेपदी शहाजी जाधव यांची नियुक्ती करण्यात यावी या संदर्भात मागच्या 3 दिवसापूर्वी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांची भेट घेतली, तसेच आमचे मार्गदर्शक रावसाहेब तात्या तनपुरे यांचीही भेट घेतली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला लवकरात लवकर या संदर्भात चर्चा करू आणि योग्य ते निर्णय आम्ही तुम्हाला कळवू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे. सध्या आता व्हॉट्सअपवर काही मेसेज व्हायरल होतात की तुमच्यात फूट पडली, परिवर्तन आघाडीमध्ये फूट पडली, जे पराभूत उमेदवार आहेत ते सर्व एका बाजूला आहेत आणि जे विजयी उमेदवार आहेत ते सर्व एका बाजूला आहेत. या काही गोष्टी दिसून आल्या, निवेदन देताना पराभूत उमेदवार नसतात, विजयी उमेदवार असतात, किंवा आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये विजयी उमेदवार नाही आहेत, तर याबद्दल तुम्ही काय सांगताल? आता खरी परिस्थिती पाहायला गेली तर आम्ही गेली 6 महिन्यापासून आमचा राहुरी नगर परिषदेवर जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात आमचा विरोध हा एकदम आक्रमक होत चालला आहे. त्यामुळं मग त्यांनी कुठेतरी हा कुठेतरी अशी अफवा पसरवली आहे की आमच्या 22 उमेदवार जे आहेत त्यांच्यामध्ये फूट पडली आहे,
जी पाच नगरसेविका एका बाजूला आहे, त्यांना बाकीची सगळी जी उमेदवार आहेत उभी होती जी पराभव झाली ती एका बाजूला आहे, तसलं काही नाही. आम्ही 22 ते 22 उमेदवार एकत्रित काम करत आहोत. तर सर्व परिवर्तन आघाडीच्या विजयी उमेदवारांनी शिवाजी सोनवणे यांनाच पाठिंबा जाहीर केलाय. विरोधी पक्षनेतेपद सध्या दादा पाटील सोनवणे यांच्याकडे. परिवर्तन आघाडीमधील शिवाजी जाधव यांना विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशी मागणी परिवर्तन आघाडीच्या पराभूत उमेदवारांसह समर्थकांमधून होतीये. योग्य निभावत नागरी सुविधा आणि पाणी प्रश्नावर आक्रमक असून जनतेच्या समस्यांचा पाडा वाचताना शिवाजी जाधव हेच विरोधी पक्षनेतेपदावर योग्य असून जाधव हे सत्ताधाऱ्यांवर आक्रमक होताना दिसत आहेत. सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सध्या शहरवासियांना विस्कळीत पाणीपुरवठ्याला सामोरं जावं लागतंय. मुळा धरणावरील राहुरी नगर परिषदेची जलशुद्धीकरण यंत्रणाही बंद असून नागरिकांना अशुद्ध पाणीपुरवठा होतोय. यामुळे जलजन्य आजारांचा सामना करण्याची वेळ नागरिकांवर सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे येऊ शकते. तसेच येथील नादुरुस्त मोटारींमुळे शहराला होणारा पाणीपुरवठा विस्कळीत होत असल्याचे आरोपही यावेळी ठाकूर यांनी केलाय. दरम्यान सत्ताधारी आणि विरोधी गटामध्ये सोशल मीडियावर शीतयुद्ध रंगलं असल्यामुळं शहरवासीय मात्र आपल्या समस्यांबाबत सत्ताधारी आणि विरोधक हे किती सक्षम आहेत हे गपगुमान पाहण्यात धन्यता मानतायत. मात्र विरोधी गट शिवाजी जाधव यांच्यावर सध्या नाराज असल्याचं दिसून येतंय. यामध्ये वरिष्ठ नेते मंडळींनी मौन बाळगल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आम्ही परिवर्तन आघाडीचे जे पराभूत उमेदवार आहोत ते आमदार कर्डिले साहेब व आमचे मार्गदर्शक चाचा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जनतेचे कामं करत आहोत आणि आम्हाला ज्या काही अडेअडचणी शहरात दिसतात त्यावर आम्ही आवाज उठवत आहोत आणि हे आवाज उठवणं हे आमचं कर्तव्य. या पद्धतीने आम्ही ज्यावेळेला पाणी प्रश्नासंदर्भात मुळा डॅम येथे गेलो असता त्या ठिकाणी आम्ही मुलाखत दिली की तिथे पाण्याचा प्रश्न अत्यंत बिकट झालेला आहे आणि तो पाण्याचा प्रश्न बिकट असा आहे का तिथं जे पाणी उचललं जातं धरणातून त्यावर कुठली प्रक्रिया होत नाही आणि ते जसं धरणातून उचललं जातं तसं शहराला पाणी पुरवठा केला जातो. फक्त ठेकेदारचा एकच माणूस काम पाहत आहे. आज राहुरी सारख्या महत्त्वाच्या शहराला जीवनदायी जे पाणी आहे असं पाणी एक माणूस त्या देखरेखीखाली राहुरी शहराला पाणी पुरवठा केला जात आहे दूषित पद्धतीचा. आणि जर उद्या राहुरीच्या शहरातील नागरिकांना जर काही समस्या उद्भवल्या काही जर विपरीत परिणाम झाला त्यांच्या आरोग्यावर तर यास कोण जबाबदार राहील? त्यास ठेकेदार जबाबदार राहील का? की पाण्याचा पूर्ण खेळ खंडोबा झालेला आहे आणि सत्ताधारी जे सांगत आहे किंवा जे अध्यक्ष साहेब जे सांगत आहेत का लाईटमुळं वारंवार हे होत आहे तर आमचा असा आरोप आहे लाईटमुळं काही झालेलं नाही आहे. त्या ठिकाणी मोटर जी आहे पाणी उपसा करणारी ती फक्त एकच आहे. वास्तविक 3 मोटरी पाहिजे तिथं ती एकच होती. आम्ही गेलो त्यावेळेला आणि दुसरी जी आम्ही विचारणा केली तर ती म्हणे रिपेअरला गेलेली. तर त्याच वेळेला आम्ही त्यावेळेला म्हणलं होतं पण गणेश भाऊ का ही जर मोटर आता जळाली चालू आहे तर पाणीपुरवठा तर खंडित होईल. तर ते म्हणे हो बरोबर आहे तिथलं जे कर्मचारी म्हणे बरोबर आहे गाढे नावाचा कर्मचारीने आम्हाला सत्यवस्तू सांगितली ही मोटर जर जळली तर दुसरी मोटर येऊपर्यंत पाणीपुरवठा खंडित राहील. तर आम्ही त्याच वेळेला तिथून त्वरित येऊन आम्ही नगरपालिका प्रशासनाला सांगितलं का आम्ही भेट दिलेली तिथं एकच मोटर एक 90 एक 50 कार्यरत आहे पण दुसरीची 90 तिला जॉईंट 3 मोटरी ती नाही आहे आणि ती रिपेअर करून का आणत नाही तिथं. तर त्यांनी सांगितलं ती रिपेअरला दिलेली ती ज्यावेळेला होईल त्यावेळेला ती आणल्या जाईल. तुमचे जे विरोधी पक्षनेते आहेत किंवा ते त्यांच्या कानावर घातलं ना 6 जण आहेत त्यांच्या कानावर घातलं ना विरोधी पक्षनेते तुम्ही सगळ्यांनी मिळून एक आंदोलन का नाही केलं? आम्ही आंदोलनही केलं होतं त्यांना सगळ्यांना बोलवलंही होतं. त्यावेळेस ना शिवाजी जाधव यांनी पाण्यासंदर्भात आहे ना त्यांनी म्हणजे मुंडन केलं होतं. त्यावेळेस आम्ही मोठं आंदोलन केलं होतं पत्रकार पण उपस्थित आणि त्यावेळेस आमचे विरोधी गटाचे नगरसेवक पण त्यावेळेस उपस्थित होते त्या मोर्चाच्या वेळेस. आणि काय मागणी आमची अशी मागणी का पाणी पुरवठ्याकडं सत्ताधाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं आणि जे ठेकेदारात जो अनधिकार भर चाललेला आहे तो बाजूला सारून जे मूळ पद मंजूर आहेत पाणी म्हणजे गाळणी चालक पंप ऑपरेटर हे जे महत्त्वाचे पद आहेत नागरिकांच्या दृष्टीने यांची नेमणूक तातडीने तिथं करण्यात यावी. शिवाजी जाधव यांनी नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात. नुसतं सोशल मीडियावर फोटो आणि समस्या टाकून प्रसिद्धी घेऊ नये तर त्या शासन स्तरावर सोडवाव्यात कारण ते देखील एक पदाधिकारी आहेत. हा सर्व विधानसभेच्या निवडणुकीची नांदी आहे असं राजकीय जाणकारांचं मत आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, सी न्यूज मराठी, राहुरी.